हे बघा, आज ज्या नोट्स दिलेल्या आहेत ना, त्या खूप इम्पॉर्टंट आहेत बरं का. आणि आज दिलेला अभ्यास मला उद्याच्या उद्या कम्प्लीट पाहिजे, नाहीतर उद्याच परवा, परवाच तेरवा, तेरव्याच चौदावा करायचं नाही. आधी सांगतोय पिट्या. आणि तुम्ही फक्त पेपरला या. तुमचा पेपर मी एवढा खतरनाक सेट केलाय ना, सगळे नापास होणार आहेत बरं का. चला लॉग आउट. अरे काय सकाळ मला शिव्या घालतात इथपर्यंत ठीक आहे, पण ऑफलाईन जाऊन तरी घाला रे. सॉरी सर, सॉरी सर, सॉरी. तर आतापासून तुमचे सगळे बाहेरचे धंदे बंद बरं का. नाव आपण. अरे ऑनलाईन खेळायचंच आहे तर रम्मी सर्कल खेळा ना. अरे रम्मी सर्कल हा एक फन अँड एंटरटेनमेंट वाला गेम आहे, जो खेळून तुम्ही पैसे पण जिंकू शकता आणि ते जिंकलेले पैसे इन्स्टंट विथड्रॉ करू शकता डायरेक्ट तुमच्या बँक मध्ये. काय बोलता सर. अरे मग काय. अरे या गेमचे 1 करोड पेक्षा जास्त ऍक्टिव्ह प्लेयर्स आहेत, कळलं का. अहो पण सर ते डाउनलोड कुठून करायचं काय समजत नाही. अरे एकदम सोपा आहे, आपल्या व्हिडिओ खाली जे डिस्क्रिप्शन आहे ना त्याच्यामध्ये आपण एक लिंक सोडले, त्याच्यावर क्लिक कर आणि पट करून डाउनलोड करून टाक. आणि जर तुम्ही तिथून गेम डाउनलोड केलात तर तुम्हाला फर्स्ट डिपॉझिट वर 2000 पर्यंतचा वेलकम बोनस भेटेल. कितीचा? 2000. हा 2000 पर्यंतचा. आणि सगळ्यात महत्वाचं, हा गेम स्वतःच्या रिस्क वरती खेळा, कारण याची लत सुद्धा लागू शकते. आता डाउनलोड करतो. अभ्यास सुद्धा महत्वाचा आहे, नाहीतर तुम्ही तिथे फेल होतात आणि ओपन डेच्या वेळी तुमच्या आयशा तर आयशा बाप पण येऊन चढतात माझ्यावरती. अरे मी काय लोकल ट्रेन आहे का, कोणी पण येतात आणि चढून जातात. चला पैसा ही पैसा हो गया. आता कोणाचा फोन आलाय. हॅलो. ए मास्तर. ऑनलाईन क्लासेसला पण पोरं दांड्या मारतायत. असाच जर चालू राहिला तर राजीनामा द्यावा लागेल. आओ एवढ्या तेवढ्या कारणाने तुम्ही कशाला राजीनामा देताय. ए चुतिया, तुझ्या राजीनाम्याचा बोलतोय मी. अच्छा माझा राजीनामा काय. अहो साहेब साहेब प्लीज असं काय करू नका प्लीज साहेब, माझी मुलं आहेत साहेब, माझी बायको आहे प्लीज साहेब, असं करू नका प्लीज. एवढंच ना, तुझी बायको माझ्याकडे सोड. तू आणि तुझे पोर जाऊन कुठेही गाण मार, मला काय फरक पडत नाही. एक हप्त्यात मला रिझल्ट पाहिजे. सर तुम्ही कोणत्या वर्षाच्या बॅचला होतात काय. नाही तो तुम्हाला रिझल्ट हवा होता ना. काय तिथे कसे खूप साऱ्या फाइल्स असतात, बॅच वाईज लावलेले असतात ना. तुम्ही जर मला सांगितलं असतं ना तुम्ही कोणत्या बॅचच्या आहात, पटकन भेटेल तुमचा रिझल्ट, कळलं का. हसू मी जोक मारला. लाफ्टर चॅनल चालू आहे का. नाही सर, सॉरी सर, सॉरी सर. मादर चोद, एक हप्ता राजीनामा नाही दिला खचाक खचाक. रुपया तुला सांगतो, मला जर क्लासचा मॉनिटर केला ना त्या भोगपड्याला महिनाभर अनुभव उभा करेन मी बँकचो. भडवा त्या दिवशी ऑनलाईन लेक्चर मध्ये चिंकीला झडत होता, त्या गांडीत पाय त्याचा काहीतरी केलंच पाहिजे आणि मला झडायला भेटत नाही. शाळा चालू झाली पाहिजे यार, शाळा 2 वर्ष झाली चिंकीला 2 महिन्यांमध्ये बघून. आय मिस दोज डेज. अरे पण ती तर रोज ऑनलाईन येते 2 महिने घालून. ऑनलाईन लेक्चर मध्ये ती मजा नाही यार,
तुला माहिती ऑफ पिरियड ला मस्ती करायचो म्हणून ती माझं नाव घ्यायची. त्या निमित्ताने किमान लग्न झाल्याचा फील तरी यायचा मला. हा माहिती तुझा फील बिल छाटू. हा मग काय शिवाय देणार का कॅरेक्टर आहे म्हणून काय दरवेळी काय अडल्टच बोलू मी. अरे अंगी कभी नाही करायला शिका, त्याच्यातून विनोद करायला शिका. शाळा चालू झाली पाहिजे यार. तुला सांगतो शाळेत रोज ओनवायची सवय म्हणून मी घरी रोज एक तास वागतो. शाळेत फटके खायची सवय म्हणून घरी मुद्दाम भाजीत मीठ कमी असं सांगतो. पण त्याने काय होत आहे, त्याने काय मम्मी मला कुत्र्यासारखा तुडवते. पण मम्मीच्या हाताला ती धार नाही यार, ती मास्तरच्या हाताला आहे. पेंचून मास्तरने जर आपल्याला मारलं ना तर पोटावर पाठीवर सगळीकडे वळ उठलेच पाहिजे. शाळा चालू झाली पाहिजे यार. अरे पण मास्तर राजीनामा देत आहेत. काय मास्तर राजीनामा देत आहेत? राजीनामा देतोय ना. मला वाटलं बदली बिदली झाली की काय. मला वाटलं चिंकीची पण ट्रान्सफर होते का काय. ठीक आहे असो, ज्याची त्याची इच्छा व्यंचक. एखाद्या जाणाऱ्याला आपण नाही थांबवू शकत. असे पण आपले कान सांभाळता सांभाळता त्याची जिंदगी छाटत झाली. सुटला आपल्या जातातून बिचारा. सर हे माधरचोद मास्तर, राजीनामा द्यायला सांगितलं ना राजीनामा द्याल. मी नाही देणार तुम्हाला राजीनामा. काय शट्ट वाकडी करायची ती करून घ्या. आय घालेनो चला तुमच्याला फोन ठेवा. मेलास तू मेलास मास्तर. मास्तर तुला सांगितलं ना राजीनामा दे तर राजीनामा द्यायचा. नाही देणार राजीनामा. तुम्हाला काय वाटत मी रॉंगटन बघितला नाही का? सगळं VFX असतो मला माहितीये. प्रीतम एडिटिंग मध्ये मी 2 वर्ष डिझायनरचं काम केलंय, कळलं का? साहेब मास्तर ऑनलाईन क्लासेस होऊन एक हप्ता आला, अजून काय पोरं दिसत नाही तुमच्या क्लासमध्ये. काय करू साहेब, माझं नशीबच झोट आहे आणि या गावातली पोरं बेकार चोट आहेत, कळलं का? मास्तर हलवत बसून काही होत नाही, पाणी उपसायचं असेल तर दम लागतो. तू का अंबरला? तू अमरा इसलिए मैं अमरा. अरे इसके लिए मेरा सिंगर अमरना काफी था. तुझे अपनी आई हल्ले की क्या जरूरत थी? हाथ तक 50 रुपए काट दो इसका. अब ये काय को चिल्ला रहे? ये मास्टर राजीनामा द्या. जाऊ द्या ना साहेब. राजीनामा द्या. जाऊ द्या ना साहेब. अरे लावला राजीनामा द्या. ठीक आहे दे तू. नाही देणार का? काय झालं? अरे बेंच कानात पुतला. काय म्हणता वच्ची बमा, गिरगिट पकडे पटरी बरा. संध्याकाळी भेटा, संध्याकाळी भेटा बेंच. आपण चायनीज खायला जाऊ, मस्त ट्रिपल राईस खिलवतो प्रत्येकाला.
अरे बात काय, बात तशी आहे ना भाई, भाई मास्तर आहे ना आपला, राजीनामा देतोय ना. हा संध्याकाळी बैठा, चल पार्टी देतो, चल. ए भाई, ए फोन कट कर, फोन कट कर, चिंकीचा फोन येतो बच्ची. हॅलो हॅलो म्हणताय, माझे पप्पा राजीनामा देतात, त्यांना थांबव प्लीज प्लीज, त्यांची नोकरी नाही गेली पाहिजे, त्यांची नोकरी गेली तर माझे सगळे वांदे होतील म्हणताय, प्लीज म्हणताय प्लीज त्यांना. मी काय, मी काय बोलू, तूच केलं पाहिजे, तूच करायला पाहिजे. बाय ठेवला पेंचो, ते आईच्या एका फोनने अख्ख्या प्लॅनचे बांबू लावून टाकले. आता हे माझी गाण मारतील संध्याकाळी बेंचो, काहीतरी करायलाच पाहिजे. पुढे लागले राजीनामा नाही दिला तर पिंकी खचक खचक. काय मास्तर, संपले लाडू देता ना राजीनामा? आईला तुम्ही लोक ना एवढ्याशा कारणाने लगेच हार मानता राव. महासचिवचा कॉल आलेला. अरे लांबड्याचा महासचिव बँकच्यात. अरे त्या महासचिवला कुत्र्यासारखा मारलाय मी. तो बाला फरवा तोच आहे ना तुझा महासचिव. हाच आहे. अरे लवडा महासचिव आहे बँकचोर हा भडवा ना, त्या शेजारच्या गावचा सरपंच आहे, कुत्र्यासारखा मारला याला माझ्या माणसांनी. आता मी पण हात साफ करतो. यायचा आमच्या मास्तरला त्रास देतो मात. शिकवलंय का तुला? सोडा मास्तर, आईची गाण भडवा साला चुतिया नाही हवाडा. अरे हा ना, हा एक नंबरचा चूत मारीचा आहे भेंचोत. काय रे लवड्या, भेंचोत एम आयच्या फोनला आयफोनची रिंगटोन लावणारा तू छाटू. हा विरच्यावाली चप्पल सात सात वेळा शिवून घालतो भोसडी, आणि आमच्या मास्टरची बदली करणार का रे तू चूत मारणीच्या? अरे भोसडिया, तुझ्यासारखे लोक आहेत ना भेंचोत, वसायची तिकीट 5 रुपये म्हणून काय भेंचोत काय सारखा सकाळ संध्याकाळ तिकडे फेऱ्या मारणार का रे चूत मारणीच्या लवड्या? ए आमच्या मास्टरचा राजीनामा घेणार का रे तू भडव्या? एवढी औकात आली तुझी? अरे चुप. गेली 7 वर्ष तुमच्या गावाला आदर्श गाव म्हणून पुरस्कार भेटला. अरे आम्ही काय इथे शाट्ट उपट्याची का? आणि म्हणूनच आम्ही ह्या मास्टरची बदली करणार होतो, आणि आमच्या गावातला फुसका मास्टर तुमच्या गावात आणणार होतो. आमच्या गावाला पण आदर्श गावाचा पुरस्कार मिळाला असता. ए छाटू, आमच्या मास्टरची बदली करणार तू? लायकी आहे का लायकी? एक गोष्ट लक्षात ठेव, छाट्यांना किती पण शॅम्पू लावलास ना तर ते कुरळेच राहतात. समजलं? नाही समजलं ना? अरे समजणं इतपत तुझी बुद्धी असती ना तर ही चुट्टापा करून ह्या गावात तू आला नसतात भोसडीच्या. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, ज्यांच्या घरामध्ये लाल काळ्या जाड्या मुंगे असतात ना, ते गुळ खरीदायची हिंमत नाही करत कधी. हे पण नाही ना समजलं? ज्यांच्या गाडीवर मोठे फोड येतात ना, त्या महागड्या अंडरवेअर घालतात. आणि एवढीच जर तुझी गांड फाटत असेल ना तर सुई आणि धागा सोबत घेऊन चालत राम आधार चोत चालली. एक एवढ्या आमचा मास्टर मास्टर आहे, दे कॉल मी मास्टर. आमच्या मास्टरची बदली ना झाली होती ना होईल, होणारच नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आवडला भावा, आणि शेअर करा
आणि सबस्क्राइब करा. पात्र नुसता दुरा, नो जजमेंट, खाली एंटरटेनमेंट.